नमस्कार मित्रांनो, आमच्या मोर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जीवन जगताना आपल्याला कितीतरी गोष्टींची आवश्यकता असते. त्या भौतिक साधनांना मिळविण्यासाठी आपण प्रयत्न करीत असतो व या प्रयत्नांतूनच आपल्यामध्ये अहंकार, आळस आणि भोग अशा कितीतरी गोष्टींनी प्रवेश करतात. एकदा भक्त प्रल्हादाने भगवंतांना विचारले की देवा, मला अहंकार, आळस व भोग या सर्वांपासून सुटका मिळवायची आहे, परंतु माझी इच्छा असूनही मला या सर्वांपासून सुटका मिळविताच येत नाही, तर मी काय करू? मी असे काय करावे की या सर्वांपासून माझी सुटका होईल? भगवंतांनी सांगितले की या भोगांचा उपभोग घेण्यापासून कधी कोणाची तृप्तता झाली आहे का? प्रत्येक जन्मात आपण भोग भोगतच असतो. असे कितीतरी जन्म आले आणि गेले, पण आपल्याला भोग काहीच चुकला नाही. मग तो मनुष्य जन्म असो किंवा पशुचा जन्म असो, आजपर्यंत कोणालाच तृप्ती मिळालेली नाही. आपण जेवण करतो, मग आपले पोट भरते, मग आपण म्हणतो की आता मला नको, माझे पोट भरले. त्यानंतर 2-3 तासांनी पुन्हा भूक लागते व जेवण करावे लागते. म्हणजेच या गोष्टींपासून तृप्तता कधीच मिळू शकत नाही, तात्पुरती तृप्तता मिळते, पुन्हा आधीसारखी स्थिती होते. आपल्या डोळ्यांना नेहमी वाटते की नेहमी चांगले चांगलेच पहावे, चांगल्या दृश्यांना डोळ्यात साठवावे, परंतु असे कधी होते का की आपण नेहमी चांगले चांगले पाहत राहिलो तर कधीतरी वाटते का की आता थोडीशी वाईट व भयानक दृश्य बघावीत? नाही ना. नाकाला नेहमी चांगल्या चांगला सुगंध पाहिजे, त्वचेला नेहमी चांगल्या वस्तूंचा स्पर्श हवा. या वस्तूंपासून कधीही मन तृप्त होऊ शकत नाही. तृप्ती मिळवायची असेल तर त्याग करावा लागतो. जर एखाद्या वस्तूला सोडायचे असेल तर त्या वस्तूचा त्याग करावाच लागेल. काही व्यक्ती असे म्हणतात की एखादी वस्तू जर सोडायची असेल तर तिचा इतका उपभोग घ्यावा की त्या वस्तूपासून आपले मन भरून जावे. असे कधी होते का? असे कधीच होत नाही, कारण मन भरते, परंतु ते अगदी थोड्या काळासाठी. त्यानंतर पुन्हा त्या वस्तूची इच्छा होते. जसे जर आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ व रात्र या चारही वेळा महिनाभर दररोज बटाटेच खात राहिलो, नाश्त्यात बटाट्याचा पदार्थ, दुपारी जेवणात बटाट्याची भाजी, संध्याकाळी बटाट्याचे स्नॅक्स व पुन्हा रात्री बटाटे, असे जर आपण सारखे महिनाभर खात राहिलो तर महिनाभरानंतर आपले मन भरून जाईल. त्यापेक्षा बटाट्यांचा कंटाळा येईल व वाटेल की आता दुसरी एखादी भाजी खावी, दुसरा पदार्थ खावा. मग आता आपण महिनाभर बटाटा खाऊन कंटाळल्यामुळे घरात अजिबात बटाटे बनविले नाही व महिनाभर इतर पदार्थ खाल्ले व त्यानंतर महिन्यानंतर जर तुम्हाला पुन्हा बटाटे बनविले तर पुन्हा ते खाण्याची इच्छा होईल व पुन्हा ती भाजी टेस्टी लागेल. म्हणजे जरी एखाद्या वस्तूबद्दल, पदार्थाबद्दल आपले मन भरले तर ते तात्पुरते असते. भोगांचेही तसेच आहे. आपण असा विचार करतो की त्या वस्तूचा इतका उपभोग घ्यायचा की आपले मन भरून जाईल. एका वेळी आपले मन भरेल, एकदा वाटेल की आता बस झाली माझी तृप्तता, परंतु काही काळानंतर पुन्हा इच्छा होते. मग भगवंत म्हणतात की जर एखाद्या वस्तूपासून तृप्तता हवी असेल तर त्या वस्तूचा त्याग करावाच लागेल. परंतु प्रल्हाद म्हणतात की भगवंता, तुम्ही इतकी सुंदर सृष्टी निर्माण केली आहे, मग कसे काय या सर्वांचा त्याग करता येईल? या मोहमायेपासून आपण कसे काय दूर राहू शकतो? भगवंतांनी सांगितले की प्रल्हादा, ही सृष्टी मी यासाठी इतकी सुंदर बनविली नव्हती की तुम्ही या सृष्टीच्या नादात मलाच विसरून जाल. मी तर सृष्टी यासाठी सुंदर बनविली होती की माझे ध्यान, भजन, पूजन करण्यात तुम्हाला कष्ट पडू नयेत. यासाठीच मी तुम्हाला घर दिले, परिवार दिला, नातेवाईक दिले, सर्व काही दिले, म्हणजे तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी नसावी. परंतु तुम्ही या गोष्टीचा दुरुपयोग करीत असाल तर यात माझी काय चूक आहे? तुम्ही फक्त प्रपंचाच्या रहाट गाडग्यात गुंतून बसलात, माझ्याकडे तर तुमचे लक्षच नाही. भगवंतांनी सांगितले की तुम्हाला जर प्रेमाची आवश्यकता असेल तर त्यासाठी कुटुंब दिले, उत्सव साजरे करण्यासाठी नातेवाईक दिले, शांततेत जीवन जगण्यासाठी घर दिले व उदरनिर्वाहासाठी कामही दिले. परंतु जर तुम्ही या सर्व गोष्टींचा वापर फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच करत असाल
तर यात माझी काय चूक झाली? मी तर हे सर्व चांगल्यासाठीच दिले होते. भगवंतांनी सांगितले की हा भवसागर एका विहिरीसारखा आहे, यातील वस्तू काढायच्या, उपभोग घ्यायचा व बाजूला व्हायचे. परंतु तुम्ही जर विहिरीत उडी मारून त्यातच अडकून बसलात व रडायला लागलात तर त्यात माझी काय चूक? वरूनच तुम्हाला जे काढायचे ते काढायचे व वापर करायचा. तुम्हाला विहिरीत उडी मारायला कोणी सांगितले? भगवंत म्हणतात की या संसाराकडे भोगाच्या दृष्टीने पाहू नका की मी काय घेऊ, मला काय मिळेल, तर भगवत दृष्टीने पहा. मी काय देऊ शकतो, कोणती मदत करू शकतो, ही सृष्टी वाईट नाही, वाईट तर आम्ही आहोत. आपल्या दृष्टीत दोष आहे. आपण जे जसे दृष्टीने पाहतो तशीच ती वस्तू आपल्याला दिसते. ज्या दिवशी आपण बदलू ना, त्याच दिवशी संपूर्ण सृष्टी बदललेली आपल्याला दिसेल. आपण म्हणतो की हे जग खूप वाईट आहे, सगळीकडे दुःख, त्रास, अडचणीच आहेत, कोणीही चांगले नाही. परंतु यातील एक भाग आपणही आहोत. वाईट व्यक्ती काय दुसऱ्या ग्रहावरून थोडीच आलेले आहेत, ते तर आपलेच कोणीतरी आहेत व आपणही तेच तर आहोत. आपण आपल्या घराची स्वच्छता करतो व शेजाऱ्यांच्या अंगणात केरकचरा टाकतो व नंतर आपणच म्हणतो की हे पालिकेचे कर्मचारी काहीच कामाचे नाहीत, किती केर पडला आहे अंगणात पण उचलतच नाहीत. परंतु हा केर काही पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणून टाकला नाही ना, ही सुरुवात तर आपणच केली ना. कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण स्वतःपासूनच करायला हवी, कारण इतर कोणीतरी करेल मग आपण करू असे म्हणण्यात काहीही अर्थ नाही. आपण केल्यानंतर इतरांनी त्याचे अनुकरण केले पाहिजे व त्यातून काहीतरी चांगले घडायला हवे. आपण बदलल्याशिवाय देश बदलणार नाही, सृष्टी बदलणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मोर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.